मराठी सोबतच सध्या बॉलिवूड मध्येही सगळ्यांची मन जिंकलेली अभिनेत्री म्हणजे प्रिया बापट। मालिकांमधून करिअरची सुरुवात करणाऱ्या प्रियाने शुभम करोती या मालिकेनंतर कोणत्याही मराठी मालिकांमध्ये काम केलं नाहीये। याबाबतचं स्पष्टीकरण नुकतंच तिने महाराष्ट्र टाइम्सला दिलेल्या मुलाखतीत केलं। तिला तू मोजक्या मालिका केल्यास आणि सिनेविश्वात अधिक रमलीस याचं कारण काय असा प्रश्न विचारण्यात आला। त्यावर ती म्हणाली, आभाळमाया आणि अधुरी एक कहाणी या मालिका केल्या तेव्हा मी शिकत होते। मी शिवाजी राजे भोसले बोलतोय हा सिनेमा केल्यानंतर मी अभिनय क्षेत्रात करिअर करण्याचा निर्णय घेतला। 2010 मध्ये शुभम करोती ही मालिका केली, त्यानंतर मालिका या क्षेत्रात मी रमू शकले नाही। ही मालिका संपल्यानंतर नवागडी नवराज्य नाटक, ट्रॅव्हल शो आणि काकस्पर्श टाइम प्लीज हे सिनेमे अशा वेगवेगळ्या गोष्टी केल्या। त्यानंतर फक्त सिनेमे करायचे हा माझा निर्णय पक्का होत गेला। मी रोज उठून मालिकेच्या सेटवर जाऊन त्यातील एकच व्यक्तिरेखा साकारू शकत नाही, तो माझा स्वभाव नाही, म्हणून मी मालिकेपासून लांब राहिले, असं स्पष्टीकरण प्रियाने दिलं। तसंच सिनेमा विश्वात काम करण्यास तिचा नवरा उमेशने तिला खूप पाठिंबा दिला हेही सांगायला ती विसरली नाही। काकस्पर्श, वजनदार अशा वेगळ्या विषयांवरील मराठी सिनेमांनंतर प्रियाने हिंदी वेब विश्वात सुद्धा स्वतःची वेगळी ओळख बनवली आहे। सिटी ऑफ ड्रीम्स या तिच्या गाजलेल्या वेबसिरीजचा तिसरा सीझनही गाजला। प्रियाच्या या उत्तरावर तुमचं काय मत आहे आणि तिला पुन्हा एकदा मालिकांमध्ये पाहायला तुम्ही उत्सुक आहात का हे कमेंट्स मध्ये नक्की सांगा। मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या अपडेट आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा राजश्री मराठी शोबर्स।